आयज लक्ष्मीपूजन। देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा करून तिची कृपा सदीच आपल्या घराब्याचेर व्यवसायाचेर आसची अशी मागणी भक्तांनी तिची पारंपरिक पद्धतीन पूजा करून केली। लक्ष्मी देवीचे स्तोत्र तसेच मुर्ताचे लक्ष्मी पूजन करपाचे चित्र या वेळार घराघरांनी तसेच दुकानांनी दिश्टी पडले। लक्ष्मी देवीक चिरमुल्यो आणि 5 फळांचो प्रसाद दवरून तिची पूजा करतात। पळयात लक्ष्मी पूजनाची काय खीण चित्रां। चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम तीन उद्योग्यानि सुट प्रतिवार्षिक महालक्ष्मी देवता पूजनंच्या करिष्ये महागणपती पूजनंच्या करिष्ये कलश गंडादीव पूजनंच्या करिष्ये गणनाला गात्वं गणपती स्मरण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा महागणपते नमः। नारळाचे 2 वेळा अक्षता। महागणपते नमः। आवाहनार्थे आसनार्थे अक्षरां समर्पयामि पर्यंताम्याज्ञ उदक। महागणपते नमः। पादयोपाद्यं समर्पयामि परत गंधाचे उदक। महागणपते नमः। पर्यंत थोडेसे गंध घालून निघा। महागणपते नमः। अर्घ्यं समर्पयामि पडग्यात 3 वेळा उदक सोड। महागणपते नमः। आचमनीयं समर्पयामि महागणपते नमः। स्नानीयं समर्पयामि महागणपतये नमः। 2 वेळा अक्षरा। महागणपतये नमः। आवाहनार्थे आसनार्थे अक्षरां समर्पयामि गंध हळद पिनर श्रीगंधं चंदनं देवं गंधार्धं सुमनोहरं विलेपनार्थे चंदनं प्रतिक्रियतां। महागणपतये नमः। हरिदा सोवर्णावाय हेम विजय बासो आनंद पुण्य फलदा मद शांति प्रयशमे। महागणपतये नमः। वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पास वस्त्रं समर्पयामि महागणपतये नमः। रक्तपुष्पं समर्पयामि महागणपतये नमः। मागची बाहेर काढते ती मग या म्हणता जय लक्ष्मी माता प्रसन्न होऊन यावर दे आता जय देवी जय देवी तुझी सर्वात सत्ता जन दौलत देवी लक्ष्मी प्रगटा। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।